पावसामुळे बळीराजा आता संकटात सापडलाय। मान्सून पूर्वीच हजारो हेक्टरवरील पिकं नष्ट झाली आहेत। अवकाळी पावसामुळे बागायती पिकांचंही मोठं नुकसान झालंय। पेरण्यांची घाई न करण्याचा कृषी विभागानं सल्ला दिलेला आहे। आताची महत्त्वाची बातमी, नैऋत्य मोसमी पाऊस राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे। मात्र त्यापूर्वीच मान्सूनपूर्व पाऊस झाला आणि त्यामुळे 32,000 हेक्टरवरचं पीक नष्ट झालेलं आहे। या पावसामुळे सर्वाधिक नुकसान अमरावती जिल्ह्यात झालंय। 12,295 हेक्टरवरील पिकं भुईसपाट झाली आहे। यामध्ये मूग, कांदा, ज्वारी, केळी आणि संत्र्याचा सुद्धा समावेश आहे। त्या खालोखाल जास्त नुकसान जळगाव आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे। तर दुसरीकडे या पावसाचा राज्यामध्ये दाखल जो आता मान्सूनचा पाऊस झालेला आहे त्यामुळे 425 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे। मान्सूनची वाटचाल पुढे मंदावण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्यामुळे पेरण्यांची घाई करू नये असा सल्ला कृषी विभागाने दिला आहे।